नमस्कार मित्रांनो, मी सुधीर गावडे गावडे गजाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही जेवण खाऊन बसलो आणि तुमच्यासाठी एक चांगली रेसिपी काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करतो. आज अजून काहीतरी वेगळी आंब्याची रेसिपी आहे. तर एका विचारूया कसली रेसिपी आहे ती. सुरेखा, काय सांगते आज आपल्या प्रेक्षकांना खयची रेसिपी दाखवतो तू? आंबे संपेपर्यंत आंब्याचा पाठलाग धरायचो. हा मित्रांनो, बघा आंबे संपेपर्यंत आंब्याचं पाठलाग धरून मग रेसिपी करून दाखवतो आता. तर तुम्ही पण ती करून बघा, नुसती बघू नका. तर आम्ही तुमच्यासाठी करतो या सगळा. तर बघा आता रात्रीचे किती वाजले? 10:30 वाजले. आता तरी पण आता तुमच्यासाठी आम्ही रेसिपी बनवून घेतली होती. तर बघा आम्ही सगळं तुमच्यासाठी करतो. तर सुरेखा, खयची रेसिपी आहे गो? आज मुरांबा करणार आहोत. रेसिपीचं नाव आहे आंब्याचा मुरांबा. अच्छा, म्हणजे हे आंबे कुठले आहेत मग? हे तोतापुरी आंबे आहेत, त्याची सालं काढून घेतली आहेत. अच्छा आता मी किसून घेणार आहे. अच्छा, मग हे लहान मुलांसाठी खास तू डिश बनवतेस ना? लहान मुलांनाही आवडतं आणि आपल्यालाही आवडतं मुरांबा. पण शक्यतो आता ही लहान मुलं डब्याला सकाळी शाळेत जातात, मग त्यांना डब्याला घेऊन जाण्यासाठी एकदम चांगली डिश आहे ना? हा, पोळी भाजीचा कंटाळा येतो ना मुलांना, बरोबर. मग चपाती बरोबर मुरांबा पण छान लागतो, अच्छा, आवडीने खातात. तर मित्रांनो चला आता पुढची प्रोसेस काय करणार आहे ते आपण तिला विचारूया आणि ती कशी करणार आहे ते आपण बघूया. नुसतं साफ करते. मित्रांनो, हे बघा आता मगाशी तुमका सांगलेलं हो ना की आंबे आणले होत म्हणून. हे बघा त्या आंब्याची साला बिला काढून घेतल्या ना, आणि आता ते काय करतो का त्याचा आता आंबे असे किसून घेते बघा, असा किस करून घेते आंब्याचा. अच्छा, हा, तो शिजवायचा आहे, हां पण कच्चा नाही ठेवत. बरोबर. तो शिजवण्यासाठी असा किस करून घ्यावा लागतो. अच्छा मुरा आंब्यासाठी किस करावा लागतो अच्छा, आणि मेथा आंब्याला पोळी करावी लागतात. हां ती मेथांब्याची रेसिपी लोकांना खूपच आवडली. तसंच ह्या रेसिपीला पण तुम्ही प्रेम द्या मित्रांनो. हे आता मी सगळे किसून घेते आंबे, हां असा किस पडला पाहिजे. तर बघा ते आता सगळे आंबे किसून घेता आणि नंतर आता पुढची कृती काय असली तुमका पुढे दाखवतो ना. हा, हां ठीक आहे. नंतर दाखवते. तर मित्रांनो बघा आंब्याचा आता शेवट होत गेलेलो हा, पण आम्ही काय त्यांची पाठलाग सोडतलो नाही. जेवढं आमका रेसिपी येतात तेवढं बनवून दाखवतलो ना. हो ना. हां, तर तुमका सगळे रेसिपी आम्ही बनवून दाखवतलो. तर तुम्ही बघा आणि तुम्ही करा, नुसतं बघू नका. आणि झालं कसे ते शेवटी आम्हाला कमेंट करून सांगा. आता चला आता पुढची कृती बघूया नंतर. चला आपण आता मुरांबा बनवायला घेऊया. हे आंबे किसून घेतले होते. 1 किलो आंबे आहेत. आंब्याचा किस आहे, त्याला अर्धा किलो साखर आहे आणि हे आपले 2-3 मसाले आहेत. ते हे आहे लवंग, ही दालचिनी, ही वेलची पूड आणि हे थोडंसं मीठ आहे. आता आपण सुरुवात करूया. चला मी आता गॅस पेटवले आहे आणि गॅसवर ही कढई ठेवली आहे. त्याच्यात आपण मुरांबा बनवायला घेऊया. त्यात हा किस टाकणार आहे. हा सगळा किस टाकून घेते कढईमध्ये आणि तो चांगला जरा शिजवून घ्यायचा. आता पाणी सुटणार आहे, शिजवून घेऊया आपण. किस करावं, चांगला परतून घेऊया. चांगला सगळा परतून घ्यावा लागतो. जास्त मोठा गॅस केला तर खालून चिटकू शकतो, म्हणून मीडियम गॅस ठेवला आहे आणि हा थोडा शिजवून घेणार आहे आम्ही किस. तसं आम्ही दरवर्षी जास्त करतो, पण आता थोडंच 1 किलोचं प्रमाणाचं दाखवते तुम्हाला. तसं तुम्ही बनवून बघा. मुलांना आवडतो. मुलांना म्हणजे मुलाला आवडतं, मुलीपेक्षा मुलाला आवडतं. तो आवडीने खातो. जेवते वेळी चपाती बरोबर किंवा असंच त्याला आवडलं की घेतो 1 चमचा खायला. बघा आता शिजवून घेतलेला आहे. थोडा कलर चेंज झाला बघा, असा शिजवून घ्यायचा. अजून थोडा शिजायला पाहिजे. तुम्ही ठेवते आता दुसऱ्या गॅसवर आणि इकडे तुम्हाला मी साखरेचा पाक दाखवते करून. थोडंसं म्हणजे साखरेचा पाक नाही पूर्ण करायचा आहे, साखर वितळून घ्यायची आहे जरा चांगली आणि मग त्याच्यामध्ये हा सगळं टाकायचं आहे. तसं गुळाचाही छान होतो, पण मुलगा गेल्या वर्षी आमचा म्हणायला लागला की मम्मी साखरेचा कर, गुळाचा नको करू, म्हणून मी यावर्षी त्याच्यासाठी साखरेचा करते आहे मुरांबा. तर आता असा हा मुरांबा आता आपण बनवूया. मी आता हा दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि ते साखर वितळून घेते. आता आपण साखर वितळून घेऊया. त्यासाठी टोप ठेवला आहे. टोप म्हणजे म्हणजेच पातेलं, इकडे पातेलं म्हणतात, काही जण आपल्या इकडे मालवणी भाषेत टोप म्हणतात.
तर गॅसवर मी टोप ठेवला आहे, त्याच्याने टाकणार आहे साखर. तर साखर वितळायला पाहिजे ना, विरघळण्यासाठी थोडंसं पाणी टाकू किंचित. तळाशी जरा पाणी टाकू म्हणजे साखर चिटकणार नाही. आणि त्याच्यात आपण ही साखर टाकू, अर्धा किलो साखर आहे. साखर आपण आता वितळून घेऊ. साखर वितळून घेतली की त्याच्यामध्ये आपण ते सगळं शिजलेला आंब्याचा गर टाकू त्याला. ही आता साखर वितळलेली आहे. जास्त पाक नाही करायचा घट्ट, कारण ते आपण आंब्याचं परत जो किस्सा आहे ते याच्यामध्ये टाकल्यानंतर ना परत थोडं पातळ होणार. त्यामुळे आता आपण साखर वितळून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आपण दालचिनी लवंग टाकू. ते टाकते मी 10-12 लवंग आहेत ते टाकते त्याच्यामध्ये. लवंगमुळे वास छान येतो आणि मुरांबा पण टिकतो. दालचिनी आहेत, 3-4 तुकडे दालचिनीचे आहेत. थोडंसं मीठ आहे. मीठ चवीसाठी टाकायचं. आणि वेलची नंतर टाकू आपण. काही साखर वितळवलेली आहे, सगळी विरघळली आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिजलेला आंब्याचा किस टाकू. आंब्याचा किस पण बघा छान कलर आला आहे. साखर विरघळलेली आहे बघा, ही पूर्ण विरघळलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हे लवंग दालचिनी टाकली. तर आता आपण त्याच्यामध्ये आंब्याचा किस टाकू. तर हा आंब्याचा किस बघा कसा शिजल्यानंतर छान शिजला आहे आणि पिवळा केशरसारखा कलर आला आहे, नॅचरल आला आहे. मी काही त्यात आपण काहीच टाकलेलं नाही आहे. तर आपण त्यात सगळा आंबा टाकू, आंब्याचा किस टाकून घेऊ. आणि त्या आंब्याच्या किस टाकल्यानंतर पण थोडा वेळ शिजायला लागतं. साखरेच्या पंखामध्ये चांगलं शिजायला पाहिजे किस. बघा आता ना चांगलं याच्यामध्ये साखरेच्या पाकामध्ये टाकल्यामुळे आता चांगला शिजायला पाहिजे थोडा वेळ. 10 मिनटं तरी शिजायला लागणार. थोडं पाणी आटू दे. सगळं आंब्याला आणि साखरेचं जे सुटलेलं आहे पाणी ते थोडं आटलं पाहिजे. आणि अशा प्रकारे हा मुरांबा आम्ही तयार करतो आहोत. थोडं 10 मिनटं शिजू दे त्याला. किती बघा कलर बघा कसा छान आला आहे. गुळाचा छान लागतो, पण तो गुळाचा थोडासा असा कलर गुळासारखाच दिसतो. आणि हा साखरेचा असल्यामुळे येल्लो दिसतोय कलर, पिवळा दिसतोय कलर. हे बघा कलर किती छान दिसतोय तो. असा हा मुरांबा आम्ही तयार करतो आहोत. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला आवडला तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्ही केलेला मुरांबा आवडला म्हणून. करून बघा आणि खाऊनही बघा. बघा आता आपला मुरांबा तयार होत आला आहे. सतत त्याला ढवळावं लागतं, नाही ढवळलं ना तर खाली चिटकतो. आपला बघा सतत ढवळत राहिल्यामुळे कुठे चिटकलेला नाही आहे. चिटकला तर मग करपट वास येतो. त्यामुळे आपण हा सतत ढवळत राहिल्यामुळे छान बघा कसं एक मस्त अगदी कलर छान आला आहे त्याला. आणि हा आता मुरांबा तयार झाला आहे. तर त्यात आता आपण टाकूया वेलची. आता मी वेलची टाकते. वेलचीने पण स्वाद छान येतो, चवीला पण चांगला लागतो. तर आता आपण वेलची टाकूया आणि चांगली एकजीव करूया. असं चांगलं ढवळून घ्यायचं. आणि जास्त घट्ट नाही ठेवायचं, एकदम सुका नाही करायचं, कारण तो थंड झाल्यानंतर परत एकदम घट्ट होतो. म्हणून आपण असा जे आता आहे ना त्याच्यामध्ये ठेवून देऊ तसा. आता आपण गॅस बंद करूया. शिजलेला आहे आणि कैरी कशी चांगली शिजवून घ्यायची बघा. चांगली शिजल्यामुळे दिसते बघा कशी छान दिसते. त्याच्यामध्ये असं कुठे आंब्याचा असा कण दिसत नाही आहे, म्हणजे कच्चा आंबा दिसत नाही आहे, कच्चा. हा चांगला शिजलेला आहे आणि एकजीव झाला आहे चांगला. आता साखर, आंबा, सगळं वेलची वगैरे सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि थोडा हा थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर आम्ही तुम्हाला त्याची टेस्ट करून सांगतो कसं झाला आहे तो. चव घेऊन टेस्ट म्हणजे चव घेतो आणि तुम्हाला सांगतो कसा छान झाला आहे की कसं झाला आहे तो. आणि तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला सांगा कसं झालं आहे. आता मी गॅस बंद करते.
आणि हा थंड होऊ देते. मित्रांनो बघा, छान असा आंब्याचा मुरंबा तयार झालेला आहे. तुम्ही पण घरी बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.